नमस्कार. बरं आहे ना सगळे? काय खेळताय? पाय पडू दे. काय खेळताय? चल साठ. मस्त गाऊन छान आहेत सगळ्यांची. मस्त कलर आहेत. त्या दोघी का आत बसलेत? त्यांना आता इथं चौघीच खेळणार ना. अच्छा म्हणून चौघी आणि त्यांना कवडे देता येत नाही. बरं. काल घेतलं होतं त्यांना. हा. आळीपाळी पुन्हा बदलून घेते. त्यांचं दाब द्या. त्याच्यातच टाकू ना? हा, टाका. 3 पडले. वा वा बरे 4 नाही पडले नाही तुम्हाला तुम्हाला मारला. मारला. म्हणजे लुडो किंग सारखं आहे का? हा हा